नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या सर्वांना आवडणाऱ्या अशा अख्खा मसूर आणि रोटीची रेसिपी. अगदी परफेक्ट रेस्टॉरंटसारखीच टेस्ट असलेला अख्खा मसूर आणि अगदी तंदूर रोटीसारखी लागणारी रोटी घरच्या घरी बनवायला खूपच सोपी आहे. आणि अख्खा मसूर आणि रोटीचं कॉम्बिनेशन तर एकदम भन्नाटच आहे. म्हणजे अगदी आमच्या कोल्हापुरी स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर लईच भारी आहे. आणि मी दोन्ही रेसिपी एकाच व्हिडिओत बनवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते पाहायला आणि बनवायला जास्त सोयीचं होईल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण अख्खा मसूर शिजवून घेऊया. इथे मी एक सपाट वाटी मसूर घेतलेला आहे, जो अर्धा पाव आहे, म्हणजेच 125 ग्रॅम इतका मसूर आहे. या इतक्या मसूरमध्ये साधारणपणे 7 ते 8 वाट्या अख्खा मसूर रेसिपी बनून तयार होते. मी हे सुरुवातीला सांगत आहे कारण त्यानुसार तुम्हाला मसूरचे प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेता येईल. आता हा मसूर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. शिजवताना घातलेल्या कांदा आणि टोमॅटोमुळे रेसिपीला खूप छान टेस्ट येते. आणि आता हे सर्व बुडेल इतपत पाणी घालून झाकून याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपला मसूर छान शिजला तर पाहिजे, परंतु तो प्रमाणापेक्षा जास्त शिजून फुटला नसला पाहिजे. तो अख्खाच राहिला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या कुकरच्या नेहमीच्या डाळ शिजण्याच्या अंदाजानुसार 2 किंवा 3 शिट्ट्याही करून घेऊ शकता. आता आपला मसूर शिजेल तोपर्यंत आपण रोटीसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी घेतला आहे 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो चाळलेला मैदा. इतक्या मैद्यामध्ये मीडियम साईजच्या साधारणपणे 7 ते 8 रोट्या बनतात. त्याचबरोबर इथे मी घेतले आहे तेल, मीठ, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, दही आणि हे सर्व मळण्याकरता कोमट पाणी. सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये हा मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये 4 चमचे तेल घालायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये 4 चमचे दही घालायचे आहे. आणि हे सर्व चमच्याने मिक्स करून घेऊन कोमट पाण्याने शक्यतो हातानेच व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. कारण यामुळे आपल्याला पिठाचा घट्टपणा किंवा सैलसरपणा लगेचच समजतो. पीठ थोडेसे सैलसरच मळायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे आहे. त्यानंतर याला तेल लावून हा गोळा असा झाकून साधारणपणे पाऊण तास भिजत ठेवायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तासभर किंवा त्यापेक्षा जास्त वेळही हा गोळा भिजत ठेवू शकता. आपलं रोटीचं पीठ भिजतंय आणि आपला मसूर पण आता कुकरमध्ये शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण प्रत्यक्ष अख्खा मसूर बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईत तेल घालून त्यामध्ये थोडं बटरही घालायचं आहे. बटरऐवजी तुम्ही थोडं तूपही घालू शकता. आता हे दोन्ही तापल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आणि ते फ्राय झाल्यानंतर 2-3 लाल मिरच्या आणि 2-3 तमालपत्री घालायची आहे. आणि ते दोन्ही व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणि तीही आता मिक्स करून छान भाजून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये 1 चिमूटभर हिंग घालायचा आहे. आणि पाव चमचा हळद घालायची आहे. आणि तेही छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे बॅडगी मिरची पूड घालून मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या तिखटपणाच्या आवडीनुसार मिरची पूड कमी किंवा जास्त घेऊ शकता. बॅडगी मिरची पुडीमुळे रंग खूप छान सुंदर येतो.
त्यानंतर यात 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. या मसाल्यामुळेच अख्खा मसूरला खूप छान रेस्टॉरंटसारखा स्वाद येतो. आता हे दोन्ही मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि तेही मिक्स करून घ्यायचे आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होण्यास मदत होते. टोमॅटो मऊ होईपर्यंत सतत हलवत राहायचे आहे. आणि आता यामध्ये अगदी थोडे पाणी घालून झाकून ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. आता आपला कुकरला शिजलेला हा अख्खा मसूर या ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला मसूर कसा व्यवस्थित शिजलेला आहे आणि अख्खाही राहिलेला आहे. आणि आता हा ग्रेव्हीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खूप मस्त खमंग असा सुवास सुटलेला आहे. यामध्ये वापरलेला किचन किंग मसाला आणि मसूर शिजवताना यामध्ये जो कांदा आणि टोमॅटो घातला होता, या दोन्हीमुळे अख्खा मसूरला रेस्टॉरंटसारखा खूप छान फ्लेवर येतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला हवे असल्यास यामध्ये थोडेसे पाणी घालून हवा तेवढा दाटसरपणा बनवून घ्यायचा आहे. आणि या स्टेजला मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे, कारण आपण आधी टोमॅटो शिजवतानाही मीठ घातले होते. आता 5 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवर हे सर्व झाकून ठेवायचे आहे. आणि सर्वात शेवटी गॅस बंद करून यावर कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपला अख्खा मसूर खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपलं रोटीचं पीठ हे व्यवस्थित भिजलेलं असेल तर आता अख्खा मसूर बरोबर खाण्यासाठी पटकन गरमागरम रोटी बनवूया. पाऊण तास हे रोटीचं पीठ चांगलं भिजलंय तर आता हे आपण हाताला तेल लावून घेऊन पुन्हा एकदा मळून घेऊया आणि मैद्याने एकसारखे करून घेऊन याचे या साईजचे गोळे बनवून घेऊया. आणि आता थोड्याशा मैद्यावर रोटी लाटून घेऊया. रोटीला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोल किंवा लांबट असा कोणताही आकार देऊ शकता. रोटी थोडीशी जाडसरच लाटायची असते. साधारण अशा जाडीची रोटी बनवून झाली की याला वरच्या संपूर्ण बाजूने अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचे आहे. आपण रोटी घरच्या घरी विदाऊट तंदूर बनवतोय, त्यामुळे तंदूरऐवजी आपण रोटी लोखंडी तव्यात भाजणार आहोत. नॉनस्टिक तव्यावर रोटी तितकीशी चांगली चिकटत नाही, त्यामुळे शक्यतो रोटीसाठी लोखंडी तवाच वापरावा. आता ही पाणी लावलेली बाजू तव्यावर चिकटेल अशा पद्धतीने रोटी तव्यावर घालायची आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता रोटीवर वरच्या बाजूने किती छान बबल्स यायला सुरू झालेले आहेत. संपूर्ण रोटीवर आता बबल्स आलेले आहेत. तर आता या स्टेजला तवा पालथा करून रोटी गॅसच्या डायरेक्ट जाळावर भाजायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रोटी भाजायची आहे. अशा पद्धतीने रोटी जाळावर छान भाजून तयार झालेली आहे. मागच्या बाजूनेही तुम्ही पाहू शकता रोटी किती छान सुंदर भाजली गेली आहे. अशा प्रकारे इतक्या सोप्या पद्धतीने अगदी रेस्टॉरंटसारखी रोटी आपण घरच्या घरी बनवू शकतो. याची टेस्टही अगदी रेस्टॉरंटच्या तंदुरी रोटीसारखीच लागते. अशा प्रकारे आपलं एकदम रेस्टॉरंटसारखं टेस्टी अख्खा मसूर आणि रोटी घरच्या घरी बनवून खाण्यासाठी तयार आहे. खूप मस्त वास सुटलेला आहे. मी आता लगेचच हे टेस्ट करणार आहे. तर तुम्हीही माझ्या या पद्धतीने अख्खा मसूर आणि रोटी नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.